आता प्रश्न क्रमांक 3 15580 सन्माननीय श्री सुरेश दस। सभापति महोदय प्रश्न क्रमांक 15580 सभापति महोदय छापल्या प्रमाणे। सभापति महोदय उस्मानाबाद नगर परिषदेचे नगर परिषदेमध्ये शासन निर्णय 12 एप्रिल 2018 नुसार बायो मायनिंगच्या बाबतीमध्ये स्पष्ट आदेश होते की ही प्रक्रिया राबू नये, परंतु तत्कालीन बाबासाहेब मनोहरे व यलगट्टे नावाचे दोन सीओ यांनी शासनाचे आदेश डावलून हे काम जे आहे ते या ठिकाणी केलेले। 2,22,87,000 एवढी रक्कम त्यांना दिली। सभापती महोदया, आपण 3,00,000-5,00,000 कामाला सुद्धा थर्ड पार्टी ऑडिट करतो, 2,22,00,000 रुपयाच्या कामाला सुद्धा थर्ड पार्टी या ठिकाणी केलेली नाही। सभापती महोदया, या ठिकाणी मी 7/11/2022 जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन सुद्धा या बाबतीतली कसलीही माहिती संबंधित सीओनी त्या ठिकाणी दिली नाही। आणि सर्वे नंबर 348 मध्ये हा कचरा डेपो दाखवला गेलाय, मी स्वतः त्या ठिकाणी गेलो। सभापती महोदय, कसली मशिनरी नाही, त्या प्लॉट मध्ये कचरा नाही आणि त्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट सुद्धा दिलेले। प्रश्न विचार सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे की हे टोटली जे काम आहे 2,22,87,000 हे पूर्णच्या पूर्ण बोगस त्या ठिकाणी केलेलं आहे, ह्याचे फक्त पैसे उचलून घेतलेले आहेत। म्हणून मनोहरे, येलगट्टे आणि तिथल्या नगर परिषदेचे जे नगराध्यक्ष आहेत हे तीन लोक याला पूर्णपणे जबाबदार आहेत। या तीनही लोकांची या ठिकाणी उपसचिव दर्जाचा अधिकारी नेमून या संपूर्ण प्रकाराची चौकशी होऊन संबंधितांवर गुन्हे दाखल होतील का, एवढाच माझा प्रश्न। सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सुरेश दस साहेबांनी जी वस्तुस्थिती या ठिकाणी मांडली ती खरी आहे की करी कल्याण यलगट्टे नावाचे जे मुख्य अधिकारी होते त्यांनी हे सगळे प्रताप करून ठेवलेले आहेत। याच्यामध्ये सोलापूरचं जे पॉलिटेक्निक आहे त्याच्यामार्फत सर्वे करून 2,20,86,447 रुपये अदा केले गेले अशा पद्धतीनं भूमिका त्यावेळच्या मुख्याधिकाऱ्यांनी घेतली, ती देखील नक्की संशयास्पद आहे। आणि म्हणून मी सन्मान्य सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की जी पॉलिटेक्निकच्या मार्फत चौकशी झालेली होती किंवा ते सगळं चेक केलेलं होतं, पुण्याची जी नामांकित संस्था आहे COEP त्याच्याकडनं पुन्हा एकदा चौकशी केली जाईल। हरी कल्याण यलगट्टे यांच्यावर ऑलरेडी दुसऱ्या नगरपालिकेमध्ये देखील एक गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांना अटक झालेली होती, या सविस्तर प्रकरणाची चौकशी केली जाईल आणि याच्यामध्ये सन्मान्य मुख्याधिकारी त्याच्यामध्ये जर इन्वॉल्ड असतील म्हणजे असलेल्याचं प्राथमिक दिसतच आहे, परंतु चौकशी केल्याशिवाय आपण काय करू शकत नाही। चौकशी केल्यानंतर यांच्यावर पोलीस कारवाई देखील केली जाईल।